जर तुम्ही आमचे YouTube चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर कृपया सबस्क्राइब करा आणि ताज्या अपडेट्ससाठी बेल आयकॉनला क्लिक करा। नवापूर शहरातील मुसलमान मोहल्ला येथे राहणाऱ्या फळ विक्रेत्याला घरात चक्कर येऊन पडल्याने परिसरात धावपळ उडाली होती। परिसरातील नागरिक रऊफ शेख यांनी 108 रुग्णवाहिकेशी तसेच तहसीलदार यांना अनेक वेळा संपर्क केला असता कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता। अखेर रऊफ शेख यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क करून तक्रार केल्यावर प्रशासनाचे अधिकारी नंदकुमार वाडेकर आणि पोलीस निरीक्षक यांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण केले। दरम्यान रुग्णवाहिकेत अनेक साधन उपलब्ध नसल्याने आजारी रुग्णाला रुग्णवाहिकेत आणताना अनेक अडचणींना सामना करावा लागत असल्याचे पाहून स्थानिक नागरिक चांगले संतप्त झाले आहेत। नागरिकांनी 108 रुग्णवाहिकेत पुरेसे साहित्य नसल्याने कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून काम करीत असल्याचे दिसून आले। महाराष्ट्रात थैमान घातलेल्या कोरोना व्हायरसमुळे नागरिकांची झोप उडाली असताना आरोग्य व्यवस्थेचे 3-13 झालेले पाहून संतप्त नागरिकांनी आरोग्य व्यवस्था सुरळीत करण्यासंदर्भात प्रशासनाकडे मागणी केली आहे। कॅमेरामन जनक दलालसह मंगेश अवले, नवापूर लाइव्ह न्यूज। मी बाहेर होतो, माझ्या गल्लीतले सामाजिक कार्यकर्ते नौमान सय्यद यांनी मला फोन केला आणि सांगितलं मगाशी असं असं पेशंट आहे गल्लीत, असं असं झालेलं आहे, सदरचा नागरिक हा अनेक महिन्यापासून इथे राहतोय, द्राक्ष विक्री करून आपला उदरनिर्वाह करतो। मी त्या संदर्भात आम्ही गल्लीतल्या लोकांनी पाहिलं तर तो सिरियस आहे, त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदारांना फोन केला ते फोन उचलायला तयार नाही, पोलीस स्टेशनला फोन केला, PI साहेबांनी फोन उचलला, सांगितलं 108 बोलवा, 108 पण फोन उचलायला तयार नाही, म्हणजे नगरपालिकेला गेला भांबरे साहेबांना ते फोन उचलायला तयार नाही। मग शेवटी आम्ही माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर भारूड साहेबांशी त्यांच्या पर्सनल मोबाईल नंबरवर संपर्क केला असता त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं आपण त्याचे फोटो वगैरे मला पाठवा, ते या व्यक्तीचे फोटो मी स्वतः माझ्या पर्सनल मोबाईल नंबरवरून व्हॉट्सअप केलेला आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना। सदरचा व्यक्ती हा आदिवासी कोकणी समाजाचा आहे म्हणून माणुसकी या नात्याने आम्ही त्याला सहकार्य म्हणून त्याला लवकर औषधोपचार मिळावा, त्याचा जीव वाचावा या हेतूने आम्ही सर्व अधिकाऱ्यांना संपर्क करत होतो, परंतु कोणीही फोन उचलायला तयार नाही। त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना नाईलाजास्तव आम्हाला बोलावं लागलं। डॉक्टराची बाब आहे ती करुणा आहे की नाही आहे, परंतु आज सर्वांसमोर करुणा हा मोठा समस्याचा विषय झालेला आहे, म्हणून सर्वांनी आपापले जीव वाचवण्यासाठी तोंडाला मास्क लावून शासनाचे आदेश पाळत आहे, आणि आम्ही कसं काय म्हणू का त्याला कोरोनाचा पेशंट आहे, त्याला डॉक्टर चेक केल्यानंतर सांगतील,